नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आता तुम्ही स्क्रीनवरती जो इंट्रो बघितला तशा प्रकारचा इंट्रो कसा बनवायचा हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आपल्या 𝐵𝐺 टेक मराठी या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब करून ठेवा, कारण आपण अशाच प्रकारचे यूट्यूब टिप्स हे मराठीमधून देत असतो। आणि मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असल्यास मला इंस्टाग्रामला DM करून किंवा फॉलो करून तुम्ही प्रश्न विचारू शकता। तर चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरू करू। तर मित्रांनो, आता तुम्हाला काय करायचं आहे की जो तुम्ही व्हिडिओ बघताय ते व्हिडिओच्या टायटलवरती आता तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे। व्हिडिओच्या टायटलवरती सिम्पली क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर व्हिडिओची डिस्क्रिप्शन ही ओपन होईल। व्हिडिओची डिस्क्रिप्शन ओपन झाल्यानंतर तर मित्रांनो, जे वेबसाईट लिंक म्हणून जे लिहिलेलं दिसतंय त्याच्यासमोर जी लिंक दिसते निळ्या अक्षरामध्ये त्यावरती आता तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे। त्यावरती सिम्पली क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला सिम्पली इथून क्रोम ब्राउझर हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला क्रोम ब्राउझरवरती ती वेबसाईट ओपन करायची आहे। तर मित्रांनो, क्रोम ब्राउझरवरती सिम्पली क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर अशा प्रकारची स्क्रीन दिसेल। तर मित्रांनो, तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, जे गेट स्टार्टेड फॉर फ्री म्हणून जे लिहिलेलं दिसतंय लाल कप्प्यामध्ये त्यावरती आता तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे। तर मित्रांनो, त्यावरती सिम्पली क्लिक केल्यानंतर आता अशा प्रकारची स्क्रीन डबल ओपन होईल। तर मित्रांनो, तुम्हाला सिम्पली काय करायचं, तुम्हाला इथे साइन अप करायचं आहे। तर मित्रांनो, तुम्ही साइन अप करण्यासाठी सिम्पली खाली स्क्रॉल करायचं आहे आणि नंबर 1ला तुमचं युजर नेम, त्यानंतर फर्स्ट नेम, लास्ट नेम, ईमेल ॲड्रेस, पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड अशी इथं तुम्हाला माहिती भरायची आहे। जर तुम्हाला डायरेक्ट साइन अप करायचं असेल गुगल अकाउंटनी तर तुम्हाला ज्या लाल कप्प्यामध्ये साइन अप विथ युअर गुगल अकाउंट म्हणून जे लिहिलेलं दिसतंय त्यावरती आता तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे। तर आपण सुद्धा गुगलवरूनच साइन अप करू। तर मित्रांनो, त्यावरती आता सिम्पली क्लिक केल्यानंतर आता आपल्याला आपल्या गुगल अकाउंटवरती घेऊन जाईल। तर मित्रांनो, तुम्हाला इथून एक ईमेल ID सिलेक्ट करायची। तर मित्रांनो, फॉर एक्झाम्पलसाठी मी इथे एक ईमेल ID सिलेक्ट करतोय। ईमेल ID सिलेक्ट केल्यानंतर तर मित्रांनो, आता अशा प्रकारची स्क्रीन इथे ओपन होईल। तर मित्रांनो, आता तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, जे लाल कप्प्यामध्ये गेट फ्री प्लॅन म्हणून जे लिहिलेलं दिसते त्यावरती आता तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे। तर मित्रांनो, त्यावरती सिम्पली क्लिक केल्यानंतर आता आपल्याला इथे 2 मिनिटाचा टाईम फ्रीमध्ये दिलेला असेल। तर मित्रांनो, तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, स्क्रॉल करत खाली जायचं आहे। तर मित्रांनो, स्क्रॉल करत तुम्हाला खाली आल्यानंतर इथे खूप साऱ्या प्रकारचे इंट्रो हे फ्रीमध्ये बघायला भेटतील। तर मित्रांनो, हे सगळे इंट्रो फ्रीमध्ये आहे। तर मित्रांनो, एक्झाम्पलसाठी आपण इथे एक इंट्रो सिलेक्ट करू। तर मित्रांनो, जो सिनेमा इंट्रो 2 जे लिहिलेलं दिसतंय तो इंट्रो आता आपण इथे सिम्पली सिलेक्ट करू। तर मित्रांनो, त्यावरती आता तुम्हाला क्लिक करायचं आहे। तर मित्रांनो, आता त्यावरती सिम्पली क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर अशा प्रकारचा तो इंट्रो येऊन जाईल। तर मित्रांनो, जर तुम्हाला हा इंट्रो कसा बनेल हा जर बघायचा असेल तर जो व्हिडिओ दिसतोय वर त्यावरती तुम्हाला सिम्पली क्लिक करून तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तो इंट्रो बनेल। तर मित्रांनो, आता तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, जे कस्टमाइज नाऊ खाली जे ऑप्शन दिसते त्यावरती आता तुम्हाला क्लिक करायचं आहे। तर मित्रांनो, त्यावरती सिम्पली क्लिक केल्यानंतर आता अशा प्रकारची स्क्रीन ओपन होईल। तर मित्रांनो, आता तुम्हाला सिम्पली इथे काय करायचं आहे, जे नंबर 1ला चूज कलर म्हणून जे लिहिलेलं दिसतंय तर इथे तुम्हाला कलर जो इंट्रोचा कलर आहे तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे। तर मित्रांनो, आपण सिम्पली ग्रीन हा कलर इथे सिलेक्ट करू। ग्रीन कलर सिलेक्ट केल्यानंतर त्यानंतर आता तुम्हाला टॉप लाईन जी खाली लिहिलेलं दिसते नंबर 2चा ऑप्शन त्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमच्या चॅनलचं नाव इथे टाकायचं आहे। तर सिम्पली आपण इथे आपल्या चॅनलचं नाव म्हणजे माझं नाव टाकून घेतो। त्यानंतर तुम्हाला सिम्पली बॉटम लाईन जे लिहिलेलं दिसतंय नंबर 3चं ऑप्शन त्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सिम्पली इथे सबस्क्राईब नाव किंवा www.com आपल्या चॅनलचं नाव असं टाकायचं आहे। तर मित्रांनो, मी सिम्पली असं टाकलेलं आहे। तर मित्रांनो, अशा प्रकारे इथे माहिती टाकल्यानंतर जर तुम्हाला इथून आयडिओ चेंज करायचं असेल तर ॲड आयडिओवरती सिम्पली क्लिक करायचं आहे। तर मित्रांनो, ॲड आयडिओवरती सिम्पली क्लिक केल्यानंतर इथून तुम्ही आयडिओ इथून घेऊ शकता, सिलेक्ट करू शकता। तर मित्रांनो, आपण जो व्हिडिओ इंट्रोचा आहे तो तसंच राहू द्यायचा आहे, आपण इथून सिलेक्ट नाही करायचा आहे। तर मित्रांनो, आता तुम्हाला सिम्पली खाली इथे रिझोल्युशन विचारण्यात येईल की तुमच्या व्हिडिओचं रिझोल्युशन किती पाहिजे, 1000 HD की 720p। तर मित्रांनो, आता आपण सिम्पली 1000 HD घेऊ, कारण HD दिसायला पाहिजे त्यामुळे 1000 HD घेऊ। तर मित्रांनो 1000 HD इथे सिलेक्ट केल्यानंतर आता मित्रांनो तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, जे सबमिट ऑर्डर म्हणून जे लिहिलेलं दिसते लाल कप्प्यामध्ये त्यावरती आता क्लिक करायचं आहे।
तर मित्रांनो त्यावरती क्लिक केल्यानंतर येस प्लेस ऑर्डर म्हणून जे लिहिलेलं दिसते त्यावरती आता तुम्हाला क्लिक करायचं आहे। तर मित्रांनो तुम्ही आता इथे बघू शकता युअर व्हिडिओ इज ऑन इज द वे। तर मित्रांनो आता तुम्ही इथे बघू शकता आपला व्हिडिओ हा ऑर्डर झालेला आहे। त्यानंतर तुम्हाला सिम्पली व्ह्यू माय ऑर्डरवरती क्लिक करायचं आहे। व्ह्यू माय ऑर्डरवरती सिम्पली क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची स्क्रीन येईल। तर मित्रांनो तुम्हाला खाली स्क्रॉल करत जायचं आहे आणि स्क्रॉल करत आल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आपण जो इंट्रो बनवलेला आहे तो इंट्रो इथे आलेला आहे। तर मित्रांनो जर तुम्हाला बघायचं असेल की आपला व्हिडिओ म्हणजे इंट्रो कसा बनलेला आहे हे जर बघायचं असेल तर तुम्हाला सिम्पली क्लिक फॉर प्रिव्ह्यूवरती क्लिक करून तुम्ही तिथून बघू शकता। जर तुम्हाला डायरेक्ट डाउनलोड करायचं असेल तर डाउनलोड अँड शेअरवरती तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे। त्यावरती सिम्पली क्लिक केल्यानंतर तर मित्रांनो इथे तुम्हाला विचारण्यात येईल की डाउनलोड HD पाहिजे का डाउनलोड HD पाहिजे। तर मित्रांनो आपण सिम्पली इथे डाउनलोड HD हे सिलेक्ट करू। तर मित्रांनो डाउनलोड HD वरती सिम्पली क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता आपला व्हिडिओ हा डाउनलोड होण्यासाठी तयार झालेला आहे। तर मित्रांनो खाली जे डिटेल म्हणून जे लिहिलेले दिसते त्यावरती क्लिक करून तुम्ही बघू शकता तुमचा व्हिडिओ हा किती डाउनलोड झालेला आहे। तर मित्रांनो आपला व्हिडिओ म्हणजे इंट्रो इथे डाउनलोड झालेला आहे। तर मित्रांनो सिम्पली आपल्याला प्ले या बटनावरती क्लिक करायचं आहे। तर मित्रांनो सिम्पली प्ले बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता आपला इंट्रो अशा प्रकारे बनलेला आहे। तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये फ्रीमध्ये इंट्रो बनवू शकता आणि डाउनलोड करू शकता HD मध्ये। तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि मित्रांना शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या BGTech मराठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा। तर मित्रांनो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र।